जय शिवराय भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच कडक झालेला आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहिलंच असेल। जर मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवरील व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल, ते पण स्किप न करता। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठीचे जे काही मटेरियल यूज केले आहे ते सर्व तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल। टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे। आणि मित्रांनो, एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे, ज्याने कुणी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राइब केला नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा। त्यामुळे मित्रांनो, जो काही आपला नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल। तर जरा वेळ न करता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये यायचं आहे। व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आले की तुम्हाला अशा प्रकारे बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिसेल, त्यावरती आपल्याला टॅप करायचं आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो ते रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशन मध्ये ओपन होईल। तर मित्रांनो, अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील। तर इथं मित्रांनो आपल्याला इम्पोर्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। इम्पोर्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल। यामध्ये मित्रांनो ज्या लाल लाईन्स दिसत आहेत त्या आपण बिटमार्क केलेले आहेत। आणि मित्रांनो ब्लिंक नाव दिसत आहे। तर मित्रांनो, जिथं जिथं ब्लिंक हा टेक्स्ट दिसत आहे त्या इमेजला आपल्याला ब्लिंक हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे। यासाठी इथे मित्रांनो ब्लिंक लिहिलेला आहे। तर मित्रांनो आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉन मध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये यायचं आहे। इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये आल्यानंतर व्ह्यू ऑल वरती यायचं आहे। व्ह्यू ऑल वरती आल्यानंतर तर मित्रांनो मी हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते एका फोल्डर मध्ये ठेवलेलं आहे। ते फोल्डर आपल्याला इथं ओपन करून घ्यायचं आहे। फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा एक ओव्हरले व्हिडिओ आहे तो इथं आपल्याला ऍड करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो मी अशा प्रकारे ओव्हरले व्हिडिओ ऍड करून घेतलेला आहे। ओव्हरले व्हिडिओ ऍड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जिथं आपण पहिली बीट मार्क केलेली आहे त्या बीट वरती यायचं आहे। बीट वरती आल्यानंतर ओव्हरले व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे। ओव्हरले व्हिडिओ सिलेक्ट करून चौथ्या नंबरचा ऑप्शन टॅप करायचा आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो आपला उजव्या साईडचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट होऊन भेटेल। कट झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला प्लस आयकॉन मध्ये यायचं आहे। प्लस आयकॉन मध्ये आल्यानंतर इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये जाऊन आपल्याला व्ह्यू ऑल वरती यायचं आहे। व्ह्यू ऑल वरती आल्यानंतर पुन्हा ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे। फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो असा एक पीएनजी दिलेला आहे तो आपल्याला इथं ऍड करून घ्यायचा आहे। पीएनजी ऍड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा पीएनजीच्या लेयरला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे। पीएनजीच्या लेयरला सिलेक्ट केल्यानंतर बेंडिंग आणि ओपेसिटी मध्ये जाऊन इथं लाईटन मध्ये येऊन इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा आपल्याला पीएनजीच्या लेयरला सिलेक्ट करून त्याची ॲडजस्टमेंट करून आपल्याला तिथं सेंटरला ठेवून घ्यायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो मी त्याला सेंटरला ठेवलेला आहे। सेंटरला ठेवल्यानंतर मित्रांनो हा जो बाणाचा ऑप्शन दिसत आहे यावरती आपल्याला टॅप करायचा आहे। टॅप केल्यानंतर आपल्या पहिल्या बीटवरती येईल। इथं आल्यानंतर त्या पीएनजीचा आपल्याला इथे एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। कट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे इमेजेस ऍड करून घ्यायचे आहेत। तर इमेजेस ऍड करण्यासाठी पुन्हा आपल्याला प्लस आयकॉन मध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये जाऊन व्ह्यू ऑल वरती यायचं आहे। व्ह्यू ऑल वरती आल्यानंतर फोल्डर ओपन करून आपल्याला मित्रांनो जी इमेज पहिल्यांदा ठेवायची आहे तुम्हाला त्या इमेजला आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो मी अशा प्रकारे ही इमेज सिलेक्ट केलेली आहे। पुन्हा मित्रांनो आपल्याला इमेजच्या लेयरला सिलेक्ट करायचं आहे। वरल्या साईडला जे 3 डॉट दिसत आहे त्यामध्ये जायचं आहे आणि इथं आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। अशाच प्रकारे मित्रांनो हा जो बाणाचा ऑप्शन दिसत आहे त्यावरती टॅप करून आपल्याला सेकंड बीट वरती येईल। पुन्हा इमेजच्या लेयरला सिलेक्ट करून हा चौथ्या नंबरचा ऑप्शन टॅप करायचा आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो इमेजचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्याला इथं कट होऊन भेटेल। कट झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला प्लस आयकॉन मध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये यायचं आहे। इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये आल्यानंतर व्ह्यू ऑल वरती यायचं आहे। व्ह्यू ऑल वरती आल्यानंतर पुन्हा ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे। फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सेकंड इमेज इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे। सेकंड इमेज सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला बाणाच्या ऑप्शनवर टॅप करून त्याचा एक्स्ट्रा पार्ट इथं कट करून घ्यायचा आहे। तर अशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला सर्व इमेजेस ऍड करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो मी व्हिडिओला पॉज करून सर्व इमेजेस ऍड करून घेतो। तर मित्रांनो मी सर्व इमेजेस ऍड करून घेतलेले आहेत। सर्व इमेजेस ऍड केल्यानंतर पुन्हा मित्रांनो आपल्याला इथं शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये एक शेक इफेक्टची लिंक दिसेल, त्यावरती आपल्याला टॅप करायचा आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे ओपन होईल। ओपन झाल्यावर मित्रांनो आपल्याला इथं जी ही सेकंड इमेज दिसत आहे त्यावरती आपल्याला टॅप करायचा आहे। टॅप केल्यानंतर इफेक्ट मध्ये जाऊन 3 डॉट मध्ये जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। कॉपी इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे।
बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट इथं ओपन करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो मी अशा प्रकारे आपला मेन प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला आहे। मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो जिथे इमेज स्टार्टिंग होतात त्या इमेज पाशी यायचं आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर मित्रांनो पहिल्या इमेजला आपल्याला शेक इफेक्ट अप्लाय करायचा नाही। तर ज्या इमेज खाली ब्लिंक आहे त्या इमेजला सोडून अदर सर्व इमेजेसला आपल्याला हा शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर मित्रांनो ज्या इमेजला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे त्या इमेजला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे। इफेक्ट मध्ये जाऊन थ्री डॉट मध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। तर अशाच प्रकारे मित्रांनो सेकंड इमेजला मी सेकंड इमेजला पण सिलेक्ट केलेला आहे। इफेक्ट मध्ये जाऊन थ्री डॉट मध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व इमेजेसला शेक इफेक्ट अप्लाय करून घेतो। फक्त मित्रांनो ज्या इमेज खाली ब्लिंक असं लिहिलेलं आहे त्या इमेजला आपल्याला शेक इफेक्ट अप्लाय करायचा नाही आणि अदर इमेजला आपल्याला मित्रांनो शेक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व इमेजेसला शेक इफेक्ट अप्लाय करून घेतो। तर मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व इमेजेसला शेक इफेक्ट अप्लाय करून घेतलेला आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा जिथं मित्रांनो पहिली बीट मार्क केलेली आहे त्या बीट पाशी यायचं आहे। बीट पाशी आल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला प्लस आयकॉन मध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये यायचं आहे। इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये आल्यानंतर व्ह्यू वॉल मध्ये यायचं आहे। व्ह्यू वॉल मध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे तो फोल्डर ओपन करून तर मित्रांनो आपल्याला इथं पीएनजी ऍड करून घ्यायचा आहे। हा पीएनजी इथं ऍड केल्यानंतर मित्रांनो पुन्हा पीएनजीच्या लेयरला सिलेक्ट करायचा आहे। पीएनजीच्या लेयरला सिलेक्ट केल्यानंतर इथं बेंडिंग आणि ओपेसिटी मध्ये जाऊन लाइटन मध्ये जाऊन इथं स्क्रीन करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे मित्रांनो मी स्क्रीन करून घेतलेला आहे। पुन्हा मित्रांनो त्या पीएनजीच्या लेयरला सिलेक्ट करून व्हिडिओच्या एंडला यायचं आहे। व्हिडिओच्या एंडला आल्यानंतर हा सेकंड नंबरचा ऑप्शन टॅप करायचा आहे। अशा प्रकारे मित्रांनो तो पीएनजी सर्व आपल्या व्हिडिओला ऍड होऊन भेटेल। पुन्हा मित्रांनो आपल्याला इथे काळा शॅडो पीएनजी ऍड करून घ्यायचा। तर शॅडो पीएनजी ऍड करण्यासाठी पुन्हा आपल्याला पहिल्या बीटवरती यायचं आहे। बीटवरती आल्यानंतर प्लस आयकॉन मध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये जाऊन व्ह्यू वॉलवरती यायचं आहे। व्ह्यू वॉलवरती आल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे मी या फोल्डर मध्ये हा काळा पीएनजी ठेवलेला आहे। तर मी तो काळा पीएनजी सिलेक्ट करून घेतलेला आहे। काळा पीएनजी सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा काळ्या पीएनजीच्या लेयरला सिलेक्ट करायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशन मध्ये जाऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे। इथून आपल्याला इथे फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला इथे फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला फर्स्ट ऑप्शनवर जायचं आहे। इथं आपल्याला थोडीशी ॲडजस्टमेंट करून खाल्ल्या साईडला त्याला ठेवायचं आहे। खाल्ल्या साईडला ठेवल्यानंतर मित्रांनो पुन्हा त्या काळ्या शॅडोच्या लेयरला सिलेक्ट करायचं आहे। व्हिडिओच्या एंडला यायचं आहे आणि इथं सेकंड नंबरचा ऑप्शन टॅप करायचा आहे। अशा प्रकारे टॅप केल्यानंतर मित्रांनो ऑल व्हिडिओला आपल्या हा शॅडो पीएनजी ऍड होऊन भेटेल। शॅडो पीएनजी ऍड झाल्यानंतर पुन्हा आपल्या पीएनजीच्या लेयरला सिलेक्ट करायचं आहे। पीएनजीच्या लेयरला सिलेक्ट करून त्याला इथं आपल्याला या ठिकाणी आणून ठेवायचं आहे। तर मित्रांनो इथं आपल्याला दिसत नाही। तर मित्रांनो आपल्याला इथं पीएनजी दिसत नाही। तर पीएनजी दिसण्यासाठी आपल्याला पुन्हा पीएनजीच्या लेयरला टॅप करून धरायचं आहे। टॅप केल्यानंतर अशा प्रकारे त्या काळ्या शॅडोच्या वर आणून ठेवायचं आहे। ठेवल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे ती आपला पीएनजी दिसेल भेटेल। तर मित्रांनो पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉन मध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये जायचं आहे। इमेजेस आणि व्हिडिओ मध्ये आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉन व्ह्यू वॉलवरती यायचं आहे। व्ह्यू वॉलवरती आल्यानंतर हा फोल्डर ओपन करून इथं आपल्याला बाउंड्री ऍड करून घ्यायची आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे बाउंड्री ऍड केलेली आहे। पुन्हा मित्रांनो बाउंड्रीच्या लेयरला सिलेक्ट करायचं आहे आणि व्हिडिओच्या एंडला यायचं आहे। व्हिडिओच्या एंडला आल्यानंतर हा सेकंड नंबरचा ऑप्शन टॅप करायचा आहे। मित्रांनो पूर्ण व्हिडिओला आपल्या बाउंड्री ऍड होऊन भेटेल। पुन्हा मित्रांनो बाउंड्रीच्या लेयरला सिलेक्ट करायचं आहे। बेंडिंग आणि ओपेसिटी मध्ये जाऊन इथं लाइटन करून घ्यायचं आहे। लाइटन झाल्यानंतर इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो आपण स्क्रीन करून घेतलेला आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला ज्या इमेजला ब्लिंक हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे त्या ब्लिंक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे एक तुम्हाला इमेज दिसेल, त्यावरती ब्लिंक लिहिलेलं आहे। त्या इमेजवरती आपल्याला टॅप करायचं आहे। टॅप केल्यानंतर इफेक्ट मध्ये जाऊन थ्री डॉट मध्ये जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला मेन प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। मेन प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो ज्या इमेज खाली आपल्याला ब्लिंक लिहिलेलं दिसत आहे त्या इमेजवरती जायचं आहे आणि आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे। तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी पुन्हा त्या इमेजवर टॅप करायचा आहे। इफेक्ट मध्ये जाऊन थ्री डॉट मध्ये जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला सर्व जिथे ज्या इमेज खाली ब्लिंक लिहिलेले आहे त्या इमेजेसला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे। मित्रांनो मी अशा प्रकारे सर्व इमेजेसला हा ब्लिंक इफेक्ट अप्लाय करून घेतो। तर मित्रांनो मी सर्व इमेजेसला हा ब्लिंक इफेक्ट अप्लाय केलेला आहे। तर यानंतर मित्रांनो आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे।
पूर्ण व्हिडिओ तयार झाल्यानंतर मित्रांनो ज्या इमेज खाली ब्लिंक लिहिलेला आहे त्या ब्लिंकच्या टेक्स्टला सिलेक्ट करायचा आहे आणि वरल्या साईडला जो इथं डिलीटचा ऑप्शन दिसत आहे त्यावर आपल्याला टॅप करायचा आहे. मित्रांनो टॅप केल्यानंतर सर्व हे ब्लिंकचे जे टेक्स्ट आपण ॲड केले होते ते इथं डिलीट होऊन भेटतील. ब्लिंक लिहिलेले जे लेयर्स ॲड केले होते ते आपण सर्व डिलीट केलेले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ तयार झाल्यानंतर मित्रांनो आपल्या इथं आपला लोगो ॲड करायचा आहे. तर लोगो ॲड करण्यासाठी पुन्हा आपल्याला प्लस आयकॉनमध्ये यायचं आहे. प्लस आयकॉनमध्ये आल्यानंतर इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूवरती यायचं आहे. व्ह्यूवरती आल्यानंतर मित्रांनो आपल्याला ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे ज्या फोल्डरमध्ये आपला लोगो आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर आपला लोगो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर त्याची साईज आपल्याला थोडीशी कमी करायची आहे आणि खाल्ल्या साईडला इथं ठेवून घ्यायचं आहे. मित्रांनो मी अशा प्रकारे ठेवलेलं आहे. पुन्हा मित्रांनो बेंडिंग आणि ओपॅसिटीमध्ये जाऊन बेंडिंग आणि ओपॅसिटीमध्ये आल्यानंतर इथं कॉन्स्टॅक्टमध्ये यायचं आहे. कॉन्स्टॅक्टमध्ये आल्यानंतर इथं सॉफ्ट लाईट करून घ्यायचं आहे. सॉफ्ट लाईट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला लोगोच्या लेअरला सिलेक्ट करायचं आणि व्हिडिओच्या एंडला यायचं आहे. व्हिडिओच्या एंडला आलं की आता सेकंड नंबरचा ऑप्शन टॅप करायचा आहे. मित्रांनो टॅप केल्यानंतर पूर्ण व्हिडिओला आपला लोगो ॲड होईल. अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला सेव्ह करण्यासाठी पुन्हा जो वरल्या साईडला शेअर ऑप्शन दिसत आहे त्यावर आपल्याला टॅप करायचा आहे. टॅप केल्यानंतर इथं आपल्याला तर मित्रांनो खाल्ल्या साईडला जो एक्सपोर्ट ऑप्शन दिसत आहे त्यावर आपल्याला टॅप करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन भेटेल आणि आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर मित्रांनो अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपला यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर धन्यवाद मित्रांनो.